अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा मुलगा प्रियांक खरगे यांनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या संदर्भामध्ये अपशब्द वापरल्यामुळे भारतीय जनता पार्टी तसेच भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून जामनेर शहरात जोडेमारो आंदोलन करण्यात आले, तसेच प्रियांक खरगेचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध करण्यात आला। यावेळी भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। सावरकर अशा या देशभक्तांविषयी क्रांतिकारकांविषयी जे अनुद्गार काढतात त्यांचा सगळ्यांचा निषेध केलाच पाहिजे। प्रियांका खरगे यांनी जे अनुद्गार काढलेले आहेत त्याचा संपूर्ण देशात निषेध होतो आहे। भारतीय जनता पार्टी जामनेर तालुका युवा मोर्चाच्या वतीने देखील तिथे निषेध करण्यात आला, त्याचा पुतळा जाळण्यात आला। खरं तर आपला ज्या देशाने अनेक वीर हे या मातेने दिले आणि त्या वीरांबद्दल आपण असे अनुद्गार काढतो हे न शोधणारा विषय आहे। यावर अनेक वेळेस चर्चा झालेली आहे, पण तरी ही संस्कृती जी काँग्रेसची आहे ती किती आपल्या द्वेषाने प्रेरित झालेली आहे ही त्यातून दिसतं। तुझं साठी मरण ते जनन आणि तुझं विना जनन ते मरण या राष्ट्रप्रेमापोटी ज्यांनी आपल्या या स्वातंत्र्य कवितेमध्ये सांगितलेलं होतं की हे सागरा प्राण तळमळला नेमच मातृभूमीला, या अनुषंगाने स्वातंत्र्य समर असलेले स्वातंत्र्य समर लिहिणारे एक स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांच्या संदर्भामध्ये कर्नाटक विधानसभेचे मंत्री प्रियांक खरगे ज्यावेळेला सांगतात की विधानसभेमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा का असावा, त्यांची आयडियोलॉजी काय आहे, अहो तीन तीन चार चार राज्यांमध्ये तुमची आयडियोलॉजी बुडालेली आहे। आता तुम्ही आमची आयडियोलॉजी विचारताय तर आमची आयडियोलॉजी हीच आहे की देव देश आणि धर्मासाठी जगणारा हा भारतीय जनता पक्ष आहे आणि देव देश धर्माचं तत्व मानणारे आमच्यासाठी आयडियोलॉजी हे स्वातंत्र्यवीर विदा सावरकर आहेत। आम्ही भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण हिंदुस्थानने त्या ठिकाणी आंदोलन करत आहोत। आम्ही प्रश्न या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेला विचारू इच्छितो की तुमच्या इंडी घटकामध्ये आज त्या ठिकाणी काँग्रेस आहे आणि जर का तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांना आदर्श मानत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचा या संदर्भातला त्या ठिकाणी तत्व काय आहे, विचार काय आहे, तुम्ही आमच्यासारखं निषेध मोर्चे काढणार आहेत का याचा प्रश्न त्या ठिकाणी ठाकरे गटाने आम्हाला दिलं पाहिजे। अन्यथा त्यांचा हिंदुत्वाचा बुरखा कुठेतरी फाटलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी जाणणार आहे। आज सावरकरांच्या प्रती एवढा द्वेष या काँग्रेस सरकारचा आहे, वारंवार राहुल गांधी असो किंवा इतर या ठिकाणीचे मंत्री असो, कारण यांची आयडियोलॉजी काय आहे, स्वातंत्र्य हे फक्त एका परिवाराने दिलेलं आहे असं यांना वाटत आहे आणि हे तत्व आणि हा इतिहासच त्यांच्या मंत्र्यांना त्या ठिकाणी सांगितलेला आहे। परंतु आम्हाला इतिहास शिकवलेला आहे की स्वातंत्र्य हे शेकडो क्रांतिकारकांनी दिलेलं आहे, स्वातंत्र्य हे 56 समाजसुधारकांनी दिलेलं आहे आणि स्वातंत्र्य हे प्रत्येक भारतीयांच्या तन्मयतेचं आणि तत्वाने दिलेलं आहे, त्यामुळे एका परिवाराने ते स्वातंत्र्य दिलेलं नाही आहे। विदा सावरकरांचं तेवढंच त्या ठिकाणी स्वातंत्र्याप्रती त्या ठिकाणी समर्पण आहे। आम्ही हे त्या निमित्ताने सांगू इच्छितो आणि पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून प्रश्न विचारू इच्छितो की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं शिवसेनेचं या संदर्भामध्ये काय मत आहे हे त्यांनी पत्रकार परिषद घेऊन मांडावं।
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN न्यूज ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.